हॅलो फ्रेंड, गुड मॉर्निंग, नमस्ते. कशा आहात सर्व? मजेत ना? आज मी सकाळी सकाळी शूट केलेलं आहे तुमच्यासाठी. माझी दररोजची सकाळची रुटीन काय असती ते दाखवणार आहे आज मी तुम्हाला. आत्ता सकाळचे 8 वाजलेले आहेत आणि माझी टिफिनची तयारी चाललेली आहे. तर मी आज डब्याला गवारीची भाजी करणार आहे. पीठ अगोदरच मळून ठेवलेलं आहे आणि आता गवार करणार आहे. तर तुम्ही रेसिपी बघा. आणि ह्या पद्धतीने जर टिफिनसाठी गवारीची भाजी केली तर खूप छान होती. म्हणजे मुलांना पण आवडती. मुलांच्या टिफिनसाठी पण कधीतरी बनवली तरी चालेल आणि मोठ्यांना पण आवडती. एवढंच की फक्त तिखटचं प्रमाण थोडंसं कमी जास्त करावं लागेल. तर बघा माझी रेसिपी. आणि रेसिपी आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन आला असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आत्ता तुम्ही माझी रेसिपी बघा. दोन पळी तेल टाकलेलं आहे. तेल तापलं की जिरं टाकायचं अर्धा चमचा आणि छान जिरं तडतडू द्यायचं. व्यवस्थित तेल तापू द्यायचं अगोदर आणि नंतर जिरं टाकायचं. कधी पण जिरं मोहरी तेलात व्यवस्थित होऊ द्यायचे. नाहीतर कधी कधी काय होतं, मोहरी जर कच्ची राहिली तर ती दाताखाली आल्यानंतर कडू लागते. त्याच्यामुळं जिरं आणि मोहरी दोन्ही पण तेलामध्ये छान तडतडू द्यायचे. कांदा कापून ठेवलेला आहे बारीक, तो कांदा टाकून घ्यायचा तेलामध्ये आणि व्यवस्थित लाल होईपर्यंत परतून घ्यायचा. तेलात कांदा होत आहे तोपर्यंत आपण आता टोमॅटो चिरून घेणार आहे मी बारीक. आणि नंतर मग कांदा लसूण मसाला आहे माझ्याकडे अगोदरच वाटून ठेवलेला, तर तो मसाला घालणार आणि त्याच्यानंतर मग बारीक चिरलेला टोमॅटो घालणार आणि ते व्यवस्थित मग तेलामध्ये होऊ देणार. टोमॅटो, कांदा लसूण मसाला आणि कांदा व्यवस्थित झालेला आहे. कांदा लसूण मसाला म्हणजे कांदा आणि खोबरं व्यवस्थित भाजून आलं लसूण ह्याची पेस्ट केलेली होती ती. आणि आता सुके मसाले घालणार आहे. सुके मसाले हे गॅस बारीक करूनच घालायचे. अर्धा चम्मच हळद टाकलेली आहे आणि 1 चम्मच बेडगी मिरची पावडर, अर्धा चम्मच तिखट मिरची पावडर आणि महाराजा मसाला. महाराजा मसाल्याने भाजीला खूप छान चव येते. माझं माहेर शेगाव आहे त्यामुळं आम्ही कधी तिकडं गावाला गेलो तर येताना तिकडनं घेऊन येतो. कारण मुंबई पुण्यासारख्या ठिकाणी महाराजा मसाला मिळत नाही, तर तो फक्त तिकडंच मिळतो. तर महाराजा मसाला हा मी प्रत्येक भाजीत वापरते. दुसरे कुठलेच मसाले तेवढे पाहिजे तसे यूज करत नाही, कारण त्या मसाल्याला जशी चव आहे तशी बाकी कुठल्याच मसाल्यांना चव नाही आहे. तर हे व्यवस्थित झाकण ठेवून 2 ते 3 मिनटं व्यवस्थित मसाला होऊ द्यायचा आणि मग नंतर गवार टाकायची त्याच्यामध्ये. झालेला आहे मसाला व्यवस्थित तेलामध्ये. आता त्याच्यामध्ये गवार टाकायची आणि ती पण अशी 2 ते 3 मिनटं व्यवस्थित परतवायची आणि झाकण ठेवून, म्हणजे जोपर्यंत त्याचं पाणी सुकत नाही किंवा मग ती चांगली शिजत नाही तोपर्यंत ती तशीच न पाणी घालता शिजून घ्यायची. आणि जर गरज वाटली तर थोडंसं पाणी घालायचं, कारण जास्त जर पाणी घातलं तर भाजीची चव जाते. थोडं पाणी घालायचं. मी सहसा करून डब्याच्या भाजीला कधीच पाणी घालत नाही. ज्या भाजीला जास्त गरज असते तेव्हाच पाणी घालते, नाहीतर मग पाणी नाही घालत, कारण पाण्यामुळं थोडीशी भाजीची चव जाते. तर व्यवस्थित अशी परतून घ्यायची आणि नंतर झाकण ठेवून थोड्या वेळाने सारखी परतवत राहायची. जर शेवट वाटलं तर गवार शिजलीच नाही आहे तर तेव्हा पाणी घातलं तर चालेल, पण सहसा करून कवडी गवार असली तर पाणी घालायचंच नाही.
आता गवारीची भाजी टाकून झालेली आहे, तर एका गॅसवर भाजी शिजणार आणि दुसऱ्या गॅसवर चपात्या करायला घेते. तर चपात्या करून घेते. मुलं मिस्टर वगैरे झोपलेले आहेत, ते उठेसपर्यंत माझा स्वयंपाक वगैरे होऊन जातो आणि मग त्याच्यानंतर ते उठल्यानंतर त्यांच्या आंघोळा वगैरे चहा वगैरे चालतो. दुपारचा पण स्वयंपाक मी सकाळीच करून घेते, म्हणजे एकदा किचनवाटा साफ केला की परत घाण व्हायचं काम नाही आणि परत किचनवाटा घाण झालेला मला आवडत नाही. त्यामुळं मी सकाळी एकदाच स्वयंपाक करते. स्वयंपाक झालेला आहे करून, भाजी पण झाली आणि चपात्या पण झाल्या. दूध आलेलं आहे, आता दूध मी तापवायला ठेवते. बघा मी कशी साय गोळा करते दररोज म्हणजे 1 लिटर दूध येतं. त्याच्यामध्ये ते तापवून ठेवून द्यायचं फ्रीजमध्ये, एक रात्रभर आणि एक दिवसभर, म्हणजे जास्त जाड साय येते. आणि एका महिन्याची 1 डबाभर साय जरी साचली तरी पण अर्धा पाऊण किलो तूप निघतं त्याचं, म्हणजे 1 किलोच्या जवळ तूप काढते मी प्रत्येक महिन्याला. आता दूध वगैरे तापवायला ठेवायचं. दररोज अशी साय साचवायची. दूध जर चांगलं असेल ना तर साय नक्कीच साचवायची, त्याच्यामुळं आपल्याला दूध पण मिळतं आणि तूप पण मिळतं. तूप कसे करायचे ह्याची रेसिपी जर तुम्हाला बघायची असेल तर माझ्या चॅनलवरती मी अपलोड केलेली आहे, तिथं जाऊन बघू शकता. ह्याच चॅनलवरती आहे आणि खूप दिवस टिकणारं आणि भरपूर तूप निघतं. तुम्ही नक्की ती रेसिपी बघा आणि तूप काढून बघा. सर्व आवरून वगैरे आता मिस्टर निघाले ऑफिसला.